नमस्कार. आज आपण बनवणार आहोत अगदी मऊ, पौष्टिक आणि तोंडात विरघळणारे शेंगदाण्याचे लाडू. ही सोपी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. फक्त काही मोजक्या साहित्यामध्ये तयार होणारे हे शेंगदाण्याचे लाडू एकदा बनवले की पुन्हा पुन्हा कराल. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी 2 वाटी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे लो टू मीडियम फ्लेमवर छान भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे अगदी योग्य प्रमाणात भाजले गेले की लाडवाची चव छान लागते. याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता शेंगदाण्याचा रंग लालसर आलेला आहे. हे शेंगदाणे आपण एका परातीमध्ये काढून घेऊ. आता लाडवासाठी लागणारा 1.5 ते 2 वाटी गूळ खिसून घेऊया. गूळ अगदी नरम असल्यामुळे मी त्याचे कापच करून घेतले. त्यामध्ये अगदी 2 ते 3 थेंब पाणी टाकून आपल्याला फक्त मेल्ट करून घ्यायचं आहे. गॅसवर ठेवल्यानंतर गुळाचं लगेच पाणी होतं. आपल्याला गूळ अगदी कडक नाही करायचा आहे. त्यानंतर शेंगदाण्याचे साल आपल्याला काढून घ्यायचे आहे. शेंगदाणे गरम असल्यामुळे मी बत्त्याच्या मदतीने त्याची सालं काढून घेतली. त्यानंतर कढईमध्ये थोडं तूप घालून मखाना छान भाजून घेतला. मखाना टाकल्यामुळे शेंगदाण्याच्या लाडवाची जे पौष्टिक तत्व आहे ते आणखी वाढतं. अशा प्रकारे लाडवाचं पाणी झालं. मिक्सरमध्ये शेंगदाणे बारीक करताना त्यामध्ये 3 ते 4 वेलची आणि थोडं जायफळ सुद्धा घालून घेऊ. जायफळामुळे लाडवाची चव मस्त वाढते. 2 ते 3 बॅचमध्ये शेंगदाणे आणि मखाना एकत्र मिक्सरवर बारीक करून घेऊ. त्यामध्ये 5 ते 6 चम्मच तूप घालून घेऊया. म्हणजे आपले लाडू कोरडे पडणार नाही. तूप घातल्यानंतर आपल्याला सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आता गुळाचं पाणी लाडवामध्ये घालून घेऊ. परत सगळं मिश्रण एकजीव करून घेऊ. सुरुवातीला पाक थोडा गरम असल्यामुळे मी चमच्याने मिक्स करून घेत आहे. हे मिश्रण गार झालं की हाताने सुद्धा आपण मिक्स करून घेऊ शकतो. मिश्रण थोडं थंड झालं आहे. आता हाताने सगळं मिश्रण एकजीव करून लाडू वळायला घेऊ. बघा कसे मस्त लाडू तयार होत आहेत. थंडी असो, मुलांचा डब्बा असो किंवा हेल्दी स्नॅक हवा असो, हे पौष्टिक शेंगदाण्याचे लाडू एकदा नक्की बनवून बघा. अशा प्रकारे सगळे लाडू वळून घ्यायचे. हे आरामात 10 ते 15 दिवस टिकतात आणि एक खाल्ला की दुसरा खावासा वाटतो. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. पुन्हा भेटू